भाजपाचे उत्तर गोयचे खासदार श्रीपाद नायकान मराठी राजभाषा आंदोलनाक पुराय तेंको जाहीर केला अशें मराठी राजभाषा आंदोलन समिती म्हणटा। आंदोलनाचे फुडारी शुक्रारा खासदार नायकाक निवेदन दिवपाक मेळपाचे आशिल्ले, मात तांणी स्वताच बसकेक येवन निवेदन घेतले आनी आंदोलकांक तेंको जाहीर केलो। दरेक मतदान केंद्रार वचून जागृताय घडोवन हाडपाचें कमिटीन थारायला। भाजपाचे उत्तर गोयचे खासदार श्रीपाद नायकान शुक्रारा मराठी राज्यभाषा आंदोलनाच्या बसकेक हजेरी लावन आंदोलनाक पुराय तेंको जाहीर केलो। मराठी राजभाषा जावपा खातीर वावुरपाचें उतर खासदार नायकान दिला। श्रीपाद भाऊना खासदार आहेत ते, पण त्यांची सुद्धा जबाबदारी वगैरे आहे आणि पक्ष म्हणून त्यांचा पक्ष जो आहे ना सत्तेवर वगैरे आहे, त्यांना आपण संपर्क करायचा का आणि त्यांची गाठ भेट घेण्यासाठी त्यांचं अपॉइंटमेंट घेण्यासाठी आम्ही त्यांना संपर्क साधला असता त्यांनी मराठी राज्यभाषा झाली पाहिजे हे आपणा सर्वांचं कर्तव्य आहे, राष्ट्रप्रेमी लोकांचं वगैरे। त्या अनुषंगाने तुम्ही माझ्याकडे न येता तुमच्या बैठकीच्या ठिकाणी आपण तिथे येतो म्हणून आम्हाला त्यांनी सदिच्छा भेट या बैठकीच्या ठिकाणी दिलेली आहे। मराठी राजभाषा आंदोलनाक गोंयभरच्यान व्हडा प्रमाणात तेंको मेळपाक लागला अशें आंदोलनाचे फुडारी म्हाळू गंगाराम नायकान सांगलें। आम्हाला ह्या लढ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे। माजी मुख्यमंत्री शशिकलाताई काकोडकर, माजी शिक्षण मंत्री गोपाळराव मयेकर, स्वातंत्र्य सैनिक माजी आमदार गजानन रायकर अशा विविध या मराठी प्रेमींनी व मराठीच्या लढ्यातील हे जे नेतृत्व होतं त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे। विशेष म्हणजे आजच श्रीपाद भाऊंना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी पण आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे। गोंयांतल्या दरेक मतदान केंद्रार वचून आमी बसका घेतले अशें मराठी राजभाषा आंदोलनाचे निमंत्रक प्रदीप घाडी आमोणकरान सांगलें। आज आम्ही श्रीपाद भाऊक आपले उत्तर गोव्याचे खासदार यांना भेटलो आणि त्यांना आम्ही आता आज निवेदन दिलेलं आहे। श्रीपाद भाऊ एकदम खुश आहेत। त्यांनी सांगितलं ह्या सरकारनं आम्हाला वचन दिलं होतं मराठी राज्यभाषा करण्याचं आणि ते पण आमची मागणी जी आहे या सरकारकडे उचलून धरणार आहे। आमचं आंदोलन आमदारांना निवेदन देतोच आहोत आपण आणि त्याशिवाय आपण पेडणे ते काणकोण बैठका सुरू केलेल्या आहेत। आपण बूथवरती जाऊन बैठका घेणार आहोत। प्रुडंटा खातीर दिनेश करपे। संवसारांतल्या सगळ्या वेवसायांक सारखेंच म्हत्व आसा, त्या खातीर एक वेवसाय व्हडलो आनी दुसरो वेवसाय कमी दर्जाचो अशें म्हणूंक जायना अशें मत नामनेचे चित्रपट अभिनेते नाना पाटेकरान उक्तायलें। मुंबयच्या NNIMS कॉलेजीन मडगांवां गोमंत विद्या निकेतन सभाघरांत घडोवन हाडिल्ल्या युवा महोत्सवांत उलयतना नानान हें मत उक्तायलें। ह्या वेळार विश्वसुंदरी डायना हेडन हजर आशिल्ली। The fight for equality is not so much today because we are there. It's the fight we need within us to be confident. We need to grow. That's what we need to focus on. फिजियोथेरेपी जैसे फिजिकली मेंटली आप वैसे फिल्म भी वैसे ही है, एक जरिया है, एक मीडियम है जिसके जरिए आप कहते हैं कि ये नहीं ये ऐसे होने चाहिए। सभी फिल्में तो राउडी राठौड़ नहीं हो सकती, हर एक का अपना नजरिया है। तो मुझे लगता है कि सभी प्रोफेशन, मैं ये कभी नहीं कहूँगा कि आपका प्रोफेशन छोटा है या बड़ा है, हम सभी इस प्रोफेशन की इतनी ज़रूरत है जिसके ज़रिए हम एक कुछ ह्यूमन कमेंट करते रहते हैं और वो कमेंट बहुत ज़रूरी है। सरकारान चित्ररथ सर्ती खातीर इनामाची रक्कम वाडोवची अशी मागणी चित्ररथ तयार करप्यांनी केल्या। पयलीं चित्ररथ सर्ती खातीर 60,000 रुपयाचें इनाम आशिल्लें, पूण 2011 सावन ही रक्कम 45,000 जाल्या। सरकारान खर्चाची रक्कम वाडयल्या, मात इनामाची रक्कम कमी केल्या। इनाम वाडयल्यार आनीक चित्ररथ वांटेकार जातले अशें ते म्हणटात। जे आमी फ्लोट कोताय नियरली 1 म्हयनो आदीं तेजें प्रिपरेशन चलता आनी हें प्रिपरेशन चलता आसतना all our efforts, all our money in घालून आम हो फ्लोट क्रिएट कोताय। ह्या वर्सा गव्हर्मेंटान ही प्रायज देंवयली, पूण टू ऑर्गनायज फ्लोट्स परेड in different town they have increased the prize money, they have increased the expenditure, पण प्राइज आहलो ती देंवयली
66,000 आशिल्लो, then it was 60,000, then now it has come to 45,000. 2011. See, prize money वाडोवपाक जाय, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. कित्याक आमी एफर्ट घालताय टू गेट अ प्राइज. सो मेन थिंग इज प्राइज मनी वाडयले तितले पार्टिसिपेट सुबे जातले. आता घेऊया एक व्यावसायिक विसव.